या दोन पदांचा विचार करा। आता मी हे तिसरे पद जे आहे ते या दोघांमध्ये मिळवले असता x वर्ग वजा 4/5x अधिक 4/25 हा पूर्ण वर्ग होत असतो x वजा 2/5चा, म्हणून या पद्धतीला म्हणतात पूर्ण वर्ग पद्धत। आता मी हे मिळालेले तिसरे पद एकदा मिळवणार आणि एकदा वजा करणार आहे। आपले उदाहरण आहे x वर्ग वजा 4/5x हे अधिक 4/25 एकदा मिळवणार आणि एकदा वजा करणार आहे। वजा 4/25 मूळच्या उदाहरणातले वजा 7/5 हे जसेच्या तसे बरोबर 0 देखील जसेच्या तसे। या ठिकाणी आपण पाहिले असता एकदा अधिक 4/25 मिळविले आणि एकदा वजा केल्यामुळे गणिताचा तोल बिघडलेला नाही, गणित बदललेले नाही। आता यानंतर मी या 3 पदांचा स्वतंत्रपणे विचार करणार आणि या 2 पदांचा स्वतंत्रपणे विचार करणार, म्हणजे x वर्ग वजा 4/5x अधिक 4/25 हा पूर्ण वर्ग येऊ शकतो कुणाचा, तर पहिल्याचे वर्गमूळ x, तिसऱ्याचे वर्गमूळ 2/5 आणि मधील चिन्ह पहा ऋण वजा, म्हणून वजा चिन्ह दिलेले आहे। हा पूर्ण वर्ग येतो, म्हणूनच या पद्धतीला आपण संबोधतो पूर्ण वर्ग पद्धत। वजा आता उरलेल्या 2 पदांकडे वळा। ऋण चिन्ह कंसाच्या बाहेर काढल्यावर हे ऋण होणार अधिक आणि हे पण ऋण होणार अधिक म्हणजे धन, आणि म्हणून पुढे येणार 4/25 अधिक 7/5 बरोबर 0। म्हणून x वजा 2/5 चा वर्ग वजा, आता याकडे थोडेसे स्वतंत्रपणे पाहूया आपण, 4/25 अधिक 7/5 या दोघांचा लसावी येऊ शकेल 25, म्हणून आपण छेद समान करण्याच्या दृष्टीनं या 7/5 ला छेदात आणि अंशात 5 ने जर गुणले तर मला मिळू शकणार आहे 4/25 अधिक याला 5 ने गुणल्यावर 25 आणि याला 5 ने गुणल्यावर 7×5=35। आता छेद समान झाल्यावर नियमानुसार मी छेद एकदाच लिहित असते आणि अंश मात्र मधल्या चिन्हाचा विचार करून लिहित असते, म्हणून 4 अधिक 35 झाले 39। थोडक्यात मला या सर्वाचे उत्तर मिळाले आहे 39/25 बरोबर 0। आता या उदाहरणात
विचार करता x वजा 2/5 संपूर्ण कंसाचा वर्ग वजा हा येईल 5चा वर्ग आणि हा येणार वर्गमुळात 39चा वर्ग म्हणजे वर्गमुळात 39/5 हा झाला वर्ग बरोबर 0. आता मी a वर्ग वजा b वर्ग बरोबर a अधिक b गुणिले a वजा b या सूत्राचा वापर केल्यास मला मिळणार आहे x वजा 2/5 अधिक वर्गमुळात 39/5 एका कंसात दुसऱ्या कंसात x वजा 2/5 वजा वर्गमुळात 39/5 बरोबर 0. आता मी हा कंस बरोबर 0 घेणार आणि हा कंस बरोबर पण 0 घेणार म्हणजे माझे उदाहरण येऊ शकेल x वजा 2/5 अधिक वर्गमुळात 39/5 बरोबर 0. किंवा शब्द पण लिहू शकतो आपण x वजा 2/5 वजा वर्गमुळात 39/5 बरोबर 0. यामध्ये मला पुढे उदाहरण सोडविल्यावर मिळणार आहे x बरोबर किंवा आता हे 5 आणि 5 या दोघांना आपण वजा 2/5 अधिक वर्गमुळात 39/5 ला आपण पलीकडे पाठवणार आहोत उजव्या बाजूला त्यावेळेला या ऋणचे होणार अधिक आणि अधिक म्हणजे धनचे होणार ऋण म्हणून x बरोबर 2/5 अधिक वर्गमुळात 39/5 किंवा x बरोबर हे पुन्हा ऋणचे होतील धन आणि या ऋणचे होतील धन म्हणून x बरोबर ह्या अधिकचे होतील ऋण म्हणजे वजा बरोबर x बरोबर 2/5 अधिक वर्गमुळात 39/5. पुन्हा एका सेकंदासाठी मुद्दा समजून घेऊया. आपल्याला सोडवा अशी सूचना असल्यामुळे x सोडून उरलेली पदे आपण उजव्या बाजूला पाठवूया. ऋण 2/5 ते होतील अधिक 2/5 आणि अधिक वर्गमुळात 39/5 होतील ऋण वर्गमुळात 39/5. तसेच या ठिकाणी x फक्त डावीकडे ठेवूया आणि उजवीकडे पाठवूया
ऋण 2/5 ते झाले अधिक 2/5 आणि ऋण वर्गमुळात 39/5 झाले अधिक वर्गमुळात 39/5. यानंतर आपण उत्तर लिहिताना दिलेल्या वर्ग समीकरणाची ही मुळे आहेत असे लिहून उत्तराला चौकट करणार आहोत. पूर्ण शब्दात आपण उत्तर लिहिणार आहोत. 2/5 वजा या ठिकाणी हा मुद्दा लक्षात घ्या की या दोन्हीचा छेद आता समान आहे म्हणून मी तो एकदाच लिहू शकेल. म्हणजे x बरोबर 2 वजा वर्गमुळात 39/5 एकदाच लिहू शकते मी. किंवा x बरोबर पुन्हा पहा छेद समान आहे तो एकदाच लिहू शकते मी 5/2 अधिक वर्गमुळात 39. थोडक्यात दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आली 2 वजा वर्गमुळात 39/5 आणि 2 अधिक वर्गमुळात 39/5 उत्तर शब्दात लिहून आपण उत्तराला चौकट करणार आहोत.